नमस्कार सर्वांना. सीमाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शक्यतो श्रावणामध्ये येणाऱ्या नारळी पौर्णिमेच्या सणाला प्रामुख्यानं आपण नारळी भातच बनवतो. या दिवशी नारळाच्या वड्या, ओल्या नारळाच्या करंज्या, खोबरे घालून लाडू असे विविध पदार्थ बनवतात. नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून नारळी भात हा पदार्थ अवश्य केला जातो. या दिवशी कोळी बांधव जे असतात ते समुद्राला श्रीफळ अर्पण करून सागराविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. असा हा सण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हा असे सण आहेत जे आपण गोड गोड असे नारळाचे पदार्थ बनवून खातो. तर इथं मी आज करते नारळी भात. हा जो माझा नारळी भात आहे तो मी साखर घालून करणार आहे. तर आता पहा कृती. इथं मी कढईमध्ये 2 चमचे तूप घालून त्यामध्ये दालचिनी, लवंग आणि वेलदोडे घातलेले आहेत आणि त्यामध्ये जो मी भिजवून ठेवलेला जो तांदूळ होता तो घातलेला आहे. आणि हा जो आपल्याला भात आहे तो आपल्याला 80 ते 90% असा शिजवून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ मी इथं बासुमती घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीचा तांदूळ वापरला तरी चालतो. तर इथं माझा हा भात जो आहे तो शिजलेला आहे. तर आपल्याला चेक करायचं किती आपल्याला हा तांदूळ शिजलेला आहे तो. तर माझा हा भात 70 ते 80% हा शिजलेला आहे. तर आता याचं आपण पाणी काढून घ्यायचं आहे आणि हा भात जो आहे तो छान असा थंड करून घ्यायचा आहे. आणि हे मी छान असं ह्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा असा आपल्याला 10 मिनिटं छान थंड होऊन द्यायचं आहे. म्हणजे हा आपण भात करू त्यावेळेस हा भात छान असा शीत असं मोकळं होतं त्याचं. तर इथं मी कढईमध्ये 3 चमचे असे तूप घेते आणि हे मी साजूक तूप घेते. नारळी हा भात जो आहे तो बरेच जण गूळ घालूनही बनवतात. तर किंवा नारळाच्या पाण्यामध्येही हा तांदूळ जो आहे तो शिजवून घेतला जातो. प्रत्येकाच्याही पद्धती वेगवेगळ्या असतात त्यामुळं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं ते करतो. तर इथं मी सुकामेवा जो आहे बदाम, काजू आणि बेदाणे हे मी छान असे तळून घेते त्या तुपामध्ये. हे आपल्याला थोडे सजावटीसाठी आणि थोड्याचा मी भातामध्ये समावेश करणार आहे. नारळाचं जे उत्पादन आहे ते प्रामुख्यानं कोकणामध्ये होतं आणि कोकणामध्ये नारळाचे जे पदार्थ आहेत आणि भाताचे जे पदार्थ आहेत हे जास्त प्रमाणात खाल्ले जातात. तर इथं जो माझा सुकामेवा आहे तो छान असा तळून झालेला आहे आणि हा आपल्याला काढून थोडासा मी ठेवणार आहे आणि थोडासाच मी भातामध्ये घालणार आहे. आपल्या भारतात जे सण आहेत आपले पारंपरिक, त्या प्रत्येक सणाला आपण प्रत्येक पदार्थ आपले वेगवेगळे असे बनवले जातात. तसेच नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळ भात हे समीकरण ठरलेलंच आहे. तर इथं माझा छान असा सुकामेवा जो आहे तो तळून झालेला आहे. तुम्ही हा सुकामेवा जो आहे तो सेपरेटही तळून घेऊ शकता. इथं मी एकत्रच तळायला घातलेला होता आणि यामध्येच मी घालते एक अर्धी वाटी एवढं किसलेलं खोबरं. हे तुम्ही खवून सुद्धा घेऊ शकता. हे मी मिक्सरवर बारीक केलेलं आहे आणि हे जे खोबरं आहे ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिट आपल्याला हे छान असं भाजूनही घ्यायचं आहे. आणि त्याचा खमंगपणा हा भातामध्ये उतरतो. हे छान असं परतत राहायचं आहे आपल्याला 5 मिनिटं आणि छान असं आपल्याला लाल असं झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करत एकत्र करायचं आहे. यामध्येच मी घालते आहे आपण आत्ता जो थंड करून ठेवलेला होता तो जो शिजलेला भात आहे तो मी यामध्ये घालते आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि या भातामध्ये प्रामुख्यानं लवंगांचाही भरपूर प्रमाणात वापर करतात आणि लवंगांचा स्वाद या भाताला छान येतो. हा जो भात आहे तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. नारळ हे फळ जे आहे ते सर्व त्याचे घटक आहेत ते आपल्याला उपयोगी पडतात. नारळापासून तेलही काढलं जातं. तर आपल्याला हे जे छान मिश्रण आहे ते छान हलवून घेते मी आता
आणि अगदी अलगद हाताने हे आपल्याला हलवून घ्यायचे. त्यामुळे आपला भाताचा जो प्रत्येक शीत ना शीत आहे तो छान असा सेपरेट होईल असा आपल्याला भात अलगद असा हलवून घ्यायचा आहे. आणि छान हे आपल्याला परतून झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप इतकी मी साखर घालते. इथं तुम्ही गुळाचा वापर केला तरीही चालू शकतं. मी इथं हा जो नारळी भात आहे तो साखर घालून बनवते. गुळाचा देखील छान लागतो भात. प्रत्येकाच्या आवडीनुसार प्रत्येकजण पदार्थ करतो. तर यामध्ये मी साखरेचा समावेश केलेला आहे. हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं अगदी अलगद हातानं. आणि हे आपल्याला मिश्रण जे आहे ते परतून झाल्यानंतर आपल्याला केसरयुक्त दूध आहे ते यामध्ये घालायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण छान असं परतून घ्यायचे. पाहू शकता इथं मी छान असं माझं जे भाताचं मिश्रण आहे ते परतून झालेलं आहे. आणि हे आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये दुधामध्ये जे केशर भिजत घातलेलं होतं ते मी वरून घालणार आहे. त्यामुळं जे आपल्या भाताला छान अशी चव येते. आणि वरून आपल्याला तूपही घालायचे. आणि हे तर मी 3 चमचे इतकं तूप घालते वरून, म्हणजे आपण जो केलेला जो भात आहे ते छान असा मोकळा सळसळीत होईल यासाठी इथं मी 3 चमचे तुपाचा समावेश केलेला आहे. आणि पाहू शकता याचा आपला जो साखर भात आहे तो तयार होत आलेला आहे. यावेळेस इथं मी जे केशर मिश्रित जे दूध आहे ते वरून घालते. आणि हा जो भात आहे तो थोडासा आपल्याला वाफ येण्यासाठी ठेवायचा आहे. आणि 1-5 मिनटानंतर आपण हा भात मिक्स करून परत घेणार आहोत. त्यामुळं जे आपण जे केशर आणि दुधाचं जे मिश्रण होतं ते छान मिक्स होईल भातामध्ये. त्यासाठी अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही छान असा आपला भात तयार झालेला आहे. आणि आता हा भात जो आहे तो मी डिशमध्ये सर्व करते. आणि छान असा मोकळा जेव्हा सळसळीत जो भात तयार होतो ना तो खायलाही छान वाटतो. आणि म्हणतात ना माणूस आधी डोळ्यांनी पदार्थ खातो. यासाठी तुम्ही जो तयार केलेला जो पदार्थ जो आहे तो दिसायला छान असणंही गरजेचंच आहे. आणि तो पदार्थ त्यामुळे आकर्षक दिसतो. आता इथं जो मी साखर भात जो माझा तयार झालेला आहे तो डिशमध्ये सर्व करते. पाहू शकता तुम्ही फार सुंदर आणि छान असं टेक्स्चर आलेलं आहे भाताला. छान असा मोकळा सळसळीत झालेला आहे. भरपूर सुकामेव्याचा मी इथं वापर केलेला आहे. ठेवलेला जो सुकामेवा आहे तो मी वरून सर्व करते थोडा. ही रेसिपी कशी वाटली चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि पुन्हा भेटूयात अशा छानशा तिखट गोड चविष्ट अशा रेसिपीसहित. थँक्स फॉर वॉचिंग.